हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत गवारीची भाजी। ही खारी गवार बनवणार आहोत। त्यासाठी इथे मी पावशेर गवार निसून पाण्यामध्ये भिजत घातली थोडा वेळ। शेंगदाणे घेणार आहोत आपण, ह्याचा कूट करायचा आहे आपल्याला। आणि वाटणामध्ये आपण घेणार आहोत लसूण 5-6 पाकळ्या आणि हिरवी मिरची। तुम्ही जितकं तिखट खाता त्या हिशोबाने हिरवी मिरची आणि लसूण घ्या। ह्याची आपण पेस्ट करणार आहोत। हे पहा, इथे मी कढई ठेवलेली आहे तापत। त्यात आपण टाकणार आहोत 2 चमचे तेल, थोडीशी जिरी मोहरी, 1 चमचा जिरी मोहरी, थोडासा हिंग, आता आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकूया जी आपण केली होती। याचा कच्चेपणा जाऊ द्यायचा आहे आपल्याला। आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत मिसलेली गवार। बघा, छान लसूण लाल झालेला आहे। आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकणार आहोत। आणि अर्धा चमचा हळदी पावडर। आता आपण हे मिक्स करून घेऊया। आता आपण लो फ्लेमवर झाकण ठेवून ही गवार शिजवून घेणार आहोत, लो फ्लेमवरती। पहा, 15 मिनिटं लो फ्लेमवर आपली भाजी छानपैकी शिजलेली आहे। आता आपण याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे। कूट आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे भाजीमध्ये आणि गॅस बंद करून टाकायचा आहे। आता ही भाजी मी तुम्हाला सर्व करून दाखवते। आपली गवारीची भाजी तयार आहे। ही पहा, आपली गरमागरम गवारीची भाजी तयार आहे। खारी कशी दिसतीये, टेस्टी टेस्टी। ही भाजी शिजवताना एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्यात अजिबात पाणी घालायचं नाहीये आणि वाफेवरच ही भाजी शिजवून घ्यायची आहे। बारीक गॅसवर 15 मिनिटात होते ही भाजी। आणि शेंगदाण्याचा कूट जर तुम्हाला नसेल आवडत, नाही टाकला तरी चालेल, नुसती तिखट मिठाची खूप छान लागते। पण शेंगदाण्याच्या कुटामुळे हिची चव आणखीन वाढते। तर माझी रेसिपी आवडल्यास माझे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि छान छान भाजी तुम्ही पण बनवून बघा।